तर या ठिकाणी सुंदर अशा समय नृत्याने आजच्या या कार्यक्रमाची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे। तर हे होते सातेरी महिला कला संघ कासारवणे।
नमस्कार. श्रीदेवी भगवती मातेला वंदन करून आजच्या या कार्यक्रमास या ठिकाणी आम्ही सुरुवात करत आहोत. मित्र हो, गणेश चतुर्थी, नवरात्रोत्सव, दसरोत्सव, जत्रोत्सव यानंतर गोमंतकेंना वेद लागतात ते शिगमोत्सवाचे. घुमचे कटर घुम, भले भले शिगमो ओसय अशा या शब्दाने लोक बेधुंद होऊन शिगमोत्सवाचा आनंद लुटतात आणि मनमुराद आस्वाद घेत असतात. पेडणे ही कलाकारांची भूमी आहे. आपल्या पेडणे महालाचा इतिहास हा वैभवशाली आहे. पेडणे महालाला सांस्कृतिक, ऐतिहासिक अशी उज्ज्वल परंपरा आहे. आदिशक्ती भगवती मातेच्या प्रांगणात हा अभूतपूर्व सोहळा संपन्न होत आहे. याच आदिशक्तीच्या प्रांगणात जेव्हा पोर्तुगीज अधिकारी पुनवेचा सोहळा बंद करण्याच्या इराद्याने आला, तेव्हा अवसारी देवतेकरवी याच भगवती मातेने त्याला मान दिला. तो अधिकारी भारावून गेला. नंतर हा मान त्याला दरवर्षी मिळत गेला. आज पोर्तुगीज राजवट गोव्यात नाहीत, पण त्याचा मान आजही पुनवेच्या रात्री त्यांना दिला जातो. त्यांच्या वतीने पेडणेचे मामलेदार हा मान स्वीकारतात. पोर्तुगीजांसारख्या कट्टर शत्रूलाही आपलेसे करणारी ही आमची लोकसंस्कृती, लोकपरंपरा, हा आमचा अमूल्य ठेवा. ढोल ताशाचा निनाद जसा पुनवेला घुमतो, तसाच तो शिगमोत्सवालाही घुमतो. एक चैतन्य नसा नसात निर्माण करतो. मित्र हो, गोवा सरकारचे पर्यटन खाते पेडणे तालुका शिगमोत्सव समिती आयोजित पेडणे शिगमोत्सवात आज ढोल ताशांच्या गजरात संपूर्ण आसमंत गजबजून जाणार आहे. मरगळलेल्या मनाला हुरूप मिळणार आहे. नाविन्यपूर्ण लोभस वेशभूषा, वेगवेगळे आकर्षक चित्ररथ, रोमटा मेळांचा वैशिष्ट्यपूर्ण पदन्यास, लोकनृत्याचे लाजबाब सादरीकरण, एकंदर प्रथा, परंपरा, लोककला यांचा सुंदर आविष्कार इथं घडणार आहे. मन तृप्त होऊन जाणार आहे. हे समाधान अजूनही टवटवीत ठेवण्यासाठी आपण पुढील कार्यक्रमाकडे वळूया. त्यासाठी मी पेडणे नगरपालिकेचे नगराध्यक्ष श्री मनोज हरमळकर यांना मी विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, पेडणे मतदारसंघाचे लाडके लोकप्रिय आमदार तसेच गोवा हस्तकला व लघुउद्योग मंडळाचे अध्यक्ष आणि पेडणे शिगमोत्सव समितीचे अध्यक्ष माननीय श्री प्रवीण आर्लेकर सर यांना सन्मानाने व्यासपीठावर घेऊन यायचं आहे. नगराध्यक्ष मनोज हरमलकर यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. तसेच पर्यटन खात्याचे सुदेश तांबोसकर असिस्टंट प्लॅनिंग ऑफिसर यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन आपलं स्थान ग्रहण करायचं. तसेच मार्केटिंग मॅनेजर हरीश साटेलकर आणि इन्फॉर्मेशन असिस्टंट सचिन गाड सर या सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन आपलं आसन ग्रहण करायचं आहे. तसेच विविध पंचायतीचे सरपंच, विरनोडा सरपंच अक्षदा सावंत, तोरशे सरपंच सौ छाया शेटिये, उगवे तांबोसे मोपाचे सरपंच सुबोध महाले, परसकडेचे सरपंच सिद्धी गडेकर, वारकंड नागझरचे सरपंच कविता कांबळी, इब्रामपूर हनकणेचे सरपंच अशोक धावसकर, अळरना कोटवळचे सरपंच रामचंद्र परब या सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन आपलं आसन ग्रहण करायचं आहे. जर समजा कोणी सरपंच कुठल्याही पंचायत क्षेत्रातले जर या ठिकाणी हजर असेल, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन आपलं आसन ग्रहण करायचं आहे. तसेच पेडणे म्युन्सिपालिटीचे व्हाईस चेअरपर्सन उषा नागरेकर, काउन्सिलर माधव शेणवी देसाई, विशाखा गडेकर, शिवराम तिक्कोजी, सिद्धेश पेडणेकर, राखी कशालकर, विष्णू साळगावकर, तृप्ती सावळे देसाई आणि अश्विनी पालियेकर यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा व्यासपीठावर येऊन आपलं आसन ग्रहण करायचं. तसेच विरनोडाचे पंच
स्वाती मालपेकर, सुजाता ठाकूर यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. तसेच तुळसकर, साबाजी परब, वृषाली नाईक, नवनाथ नाईक, रोशन गवस, स्मिता गवस, दिशा हळणकर, संजना परब, आरती राऊळ, दिव्या नाईक, सिद्धी राऊळ, शैलेश नाईक, रुचिला मळीक, प्रजय मळीक, बाला साटेलकर, भूषण नाईक, प्रीती कादोळकर. तसेच या ठिकाणी संगीता गावकर उपस्थित आहेत. त्यांनी सुद्धा व्यासपीठावरती यायचं आहे. संगीता गावकर, भास्कर नारुलकर, पांडुरंग नाईक, माजी जिल्हा पंचायत सदस्य रमेश सावळ, तसेच सूर्यकांत तोरसकर, गोपाळ नाईक, सुनील शेटिये, प्रतीक्षा आरोलकर, नवसो मयेकर, महेश प्रभुदेसाई, सुनील मुळगावकर, जयेश पालियेकर, महेश परब, कांता आसोलकर या सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन आपलं आसन ग्रहण करायचं आहे. सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. माणसाची ओळख ही त्यांच्या संस्कारामधून होते. महाग कपडे तर दुकानात पुतळेही घालून असतात. आपण ठरवायचं असतं की दुकानातील पुतळे होऊन शोभेसाठी मिरवायचं, की आपल्या आयुष्यात काहीतरी साध्य करून स्वतःचं कार्य आणि कर्तृत्वाने समाजासमोर आदर्श निर्माण करायचा. कारण आपल्या अनुपस्थितीत सुद्धा आपल्या कार्याचा परिचय लोकांच्या मुखात असला पाहिजे. व्यासपीठावरील सर्व जे मान्यवर जे आहेत ते आपल्या उत्तुंग कार्य कर्तृत्वाने समाजात त्यांची लोकप्रियता आहे आणि त्यासाठी ते समाजाचं नेतृत्व करीत आज या शिखरापर्यंत पोहोचून आज व्यासपीठावरती आलेले आहेत. या सगळ्यांचा परिचय या ठिकाणी झालेला आहे. त्यांना पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी आम्ही त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्यासाठी तनिषा परब याला मी विनंती करतो की त्यांनी पेडण्याचे आमदार लोकप्रिय आमदार प्रवीण आर्लेकर सर यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं. पल्लवी वस तिला मी विनंती करतो की पेडणे नगरपालिकेचे नगराध्यक्ष मनोज हरमलकर यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं. या ठिकाणी पर्यटन खात्याचे असिस्टंट प्लॅनिंग ऑफिसर सुदेश तांबोसकर सर यांचं सुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं. गौतमी चोडणकर याला मी विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन सरांचं या ठिकाणी स्वागत करायचं. पर्यटन खात्याचे मार्केटिंग मॅनेजर हरीश साटेलकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा आम्ही पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करत. पर्यटन खात्याचे इन्फॉर्मेशन असिस्टंट सचिन गाड सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा आम्ही पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्यानंतर बिरदोड्याचे सरपंच सौ अक्षदा सावंत यांचं आम्ही पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करतो. तोरशेचे सरपंच छाया शेटिये यांना सुद्धा आम्ही पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत.
उगवे तांबवसे मोपाचे सरपंच सुबोध महाले यांना सुद्धा आम्ही पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करत आहोत. पुरस्काराच्या सरपंच सौ सिद्धी गडेकर या ठिकाणी उपस्थित, त्यांना सुद्धा पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत. वारखंड नागझरचे सरपंच कविता कांबळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना पुष्पगुच्छ देऊन यांचं स्वागत करावं. तसे इब्रामपूर हणखाण्याचे सरपंच अशोक धावसकर या ठिकाणी उपस्थित, त्यांचं सुद्धा आम्ही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहोत. हळण तळण कुटवळचे सरपंच रामचंद्र परब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा आम्ही पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. तर या ठिकाणी उगवे तांबवसे मोपाचे एक्स उषा नागवेकर यांना आम्ही यांचं पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करतो. उषा नागवेकर यांना आम्ही यांचं पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करतो. तसेच काउन्सिलर माधव शेणवी देसाई, काउन्सिलर विशाखा गडेकर, शिवराम तुकोजी, सिद्धेश पेडणेकर, राखी कशालकर, विष्णू साळगावकर, तृप्ती सावळ देसाई, अश्विनी पालियेकर या सर्वांना पुष्प देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे. विरनोड्याचे पंच सदस्य स्वाती मालपेकर, सुजाता ठाकूर, तोरशेचे विजय तोरसकर, प्रार्थना मोटे, पूजा साठेलकर, रमेश भुते, उत्तम वीर या सर्वांना पुष्प देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत. मोपा तांबोसे उगवेचे पंच सदस्य सिया धुरी, विजय मोपकर, नैबाग पुरस्कडेचे निशा हळदणकर, रुपेश हळदणकर, वारखंड नागझर वसंत नाईक, उपसरपंच वसंत नाईक, पंच सदस्य गौरी जोशोलकर, रुपेश मावलणकर, देवीदास चारी, मयुरी तुळसकर, साबाजी परब या सर्वांचं या ठिकाणी स्वागत. कासरवण्याचे पंच सदस्य वृषाली नाईक, नवनाथ नाईक, इब्रामपूर हणखाण्याचे उपसरपंच दिशा हळदणकर, पंच सदस्य रोशन गवस, स्मिता गवस, ओझरीचे पंच सदस्य संजना परब, हळण तळण कुटवलचे उपसरपंच आरती राऊळ, पंच सदस्य दिव्या नाईक, सिद्धी राऊळ, शैलेश नाईक, चांदेल हसापूरचे पंच सदस्य रुचिरा मळीक, प्रजय मळीक, बाळा शेटकर, धारगळचे पंच सदस्य भूषण नाईक, प्रीती कानोळकर, कार्यकारी समितीचे सदस्य संगीता गावकर, भास्कर नारुलकर, पांडुरंग नाईक, रमेश सावळ, सूर्यकांत तोरसकर, गोपाळ नाईक, सुनील शेटिये, प्रतीक्षा आरोलकर, नवसो मयेकर, महेश प्रभुदेसाई, सुनील मुळगावकर, जयेश पालियेकर, महेश परब, कांता आसोलकर, दशरथ महाले, संतोष महाले, राजमोहन शेटिये या सर्वांचं या ठिकाणी पुष्प देऊन त्यांचं सन्मानाने व्यासपीठावर स्वागत करायचं आहे. ओझरीचे पंच सदस्य रूपम कांबळी, शमिता नाईक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी पुष्प देऊन आम्ही स्वागत करत आहोत. तर जर कोणाचं नाव घेण्याचं जर राहिलं असल्यास
सर्वांचं सर्व मान्यवरांचं या ठिकाणी व्यासपीठावरती सन्मानाने स्वागत झालेलं आहे. मित्रहो, आपली उज्ज्वल अशी लोककला लोकसंस्कृती जतन करणे, तिचं संवर्धन करणे आणि हा अमूल्य ठेवा भावी पिढीपर्यंत पोहोचवणे यासारखे मोठे व्यासपीठ नाही. आणि शासनाने हीच कला जी आहे ही सादर करण्यासाठी अशा प्रकारचे महोत्सव ठिकठिकाणी आयोजित करून लोकांबरोबरच लोककलाकारांना सुद्धा आणि तरुणांना प्रोत्साहन देण्याचे कार्य हे जे केले हे खरोखरच वाखाणण्यासारखे आहे. त्यासाठी आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविकपर भाषण करण्यासाठी मी विनंती करतो पेडणे नगरपालिकेचे नगराध्यक्ष श्री मनोज हरमळकर की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविकपर भाषण करावं. नमस्कार. आयच्या या नमस्कार श्रीदेवी भगवती वंदन करून आयच्या या कार्यक्रमाक हांगासर उपस्थित असलेले आमचे पेडणे भागाचे आमदार श्री प्रवीणभाई आल्लेकर, तसेच टुरिझमाचे डेप्युटी डायरेक्टर, तसेच आमचे पेडणे भागाचे सगळे सरपंच, उपसरपंच, पंच मेंबर, तसेच आमचे म्युन्सिपाल्टीचे सगळे काउन्सिलर, व्हाईस चेअरपर्सन, तसेच सगळे आमचे धडाडीचे कार्यकर्ते, व्हॉलंटियर्स, बाकीचे सगळे पेडण्याचे आमचे ग्रामस्थ नागरिक आणि भावा आणि भयण्यांनो, आज आम्ही पळयता की आमचे गोंय राज्य हे म्हाका दिसता सगळ्या अख्ख्या भारतातले धाकटे राज्य, पण आज आम्ही हे राज्यांत पळयता की टुरिझम हेच सगळ्यात मोठे जे टुरिस्ट आमच्या गोंयान आमचे गोंय हे फेमस आसा हे फक्त टुरिस्टाक लागून, हे अख्ख्या जगान फेमस आसा हे आमकां पळोवन दिसता. आणि तेच धर्तीचेर आयज आमचे गोवा सरकार आणि आमचे पर्यटन खाते हेंच्यांनी आयोजीत केल्लो हो शिगमो आयज आमच्या पेडण्यान जाता. आयज खूब उमेद दिसता की पेडणे भागान हो शिगमो आयज आमी आमच्या आमदार प्रवीणभाई आल्लेकर हेंच्या लिडरशिपान आज मोठ्या धूमधडाक्यान हो आमी साजरो करता. आज पळयता आमी की आमचे टुरिझम डिपार्टमेंट हे एक आमचो म्हणजे टुरिझम हो कसो फुडें व्हरचो आणि कसो सगळ्या अख्ख्या जगभर हे करचो, तेची एडवर्टायजमेंट करची हे हेचेर आमकां दिसून येता. आज तेकाच लागून आमी हो शिगमोत्सव साजरो करतना आमचो कल्चर, आमची संस्कृती आणि आमचो जो नेचर हो कसो आसचो हेचेर आमकां दिसून येता. तेका लागून आज आमी पळयता की वेशभूषा आसतली, मागीर रोमटामेळ आसतलो, त्याच भायर आमचे हेचे चित्ररथ आसतले, अशे खुबशे अनेकशे स्पर्धक हांगासर आयज कॉम्पिटिटर आसा. आज उमेद दिसता की आमच्या प्रवीणभाई आल्लेकर आणि त्यांच्या लिडरशिपा खाली सगळे समितीन आयज पेडणे खातीर एक स्पेशल म्हणजे वेशभूषा आसतली, रोमटामेळ आसतलो, त्याच भायर आमचे हे रोमटामेळ आसतलो, परत आमचे त्या भायर चित्ररथ आसतले. हेका लागून स्पेशल एक पेडणे खातीर तेंच्यांनी एक व्यवस्था केल्लेली आसा, जेणे करून आयज पेडण्याचो भुरगो खंय तरी वयर सरचो. आणि तेच धर्तीचेर आयज आमकां ना म्हटल्यार तेचे 80 सुमार स्पर्धक येयल्ले आसा. हे खूब पेडणेकारां खातीर बरी गोश्ट आसा. आयज आमी पळयता की आमचे जे काम करपाचे आमची जी सगळ्यांची धडाडी आसा त्या धडाडीचेर पळयतना आमी म्हणटा की एक विकास प्रत्येक गांवांत, प्रत्येक शहर म्हणजे आमचो हेतून विकास कसो करचो हेचेर आमी काम करता. आज आमचे सगळे काउन्सिलर आसतले, पंच आसतले, हे प्रवीणभाई आल्लेकराच्या हेचेर आमी सगळे धडाडीचेर काम करतात, म्हणून आमकां हो आज डेव्हलपमेंट पळोवपाक मेळटा. आयज शिगमेच्या हेचेर उलयतना की शिगमो हो आमी सगळ्यात मोठो आमचो हो शिगमो हो आमी सगळ्यांनी म्हणजे प्रेक्षक असो कोणी असो सगळ्यांनी तेका साथ दोन आणि सगळ्यांनी तेका एक म्हणजे खंय तरी एक बरोसो महत्व दिवन आमी हो शिगमो साजरो करुया आणि हेच्या फुडें आमी अशेंच साजरे करतले आणि तुम्ही सगळ्यांचो आमकां सपोर्ट दितले अशी आशा बाळगताना दोन माझी उतरां सोंपयता. धन्यवाद. धन्यवाद मनोज. तर यानंतर आज आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की शिगमोत्सवचा जो कार्यक्रम आहे तो कालपासून आमच्या पेडणे महालामध्ये साजरा होत आहे. आणि एक सांगण्याची गोष्ट म्हणजे कालचा जो कार्यक्रम जो होता तो हास्य जत्रा, जो TV सिरियलमध्ये जो कार्यक्रम चालतो आहे त्यातील जे कलाकार सुप्रिया पठारे, पंढरीनाथ कांबळे
आणि गौरव मोरे आणि 2 पार्श्वगायिका या ठिकाणी येऊन तो कार्यक्रम सादर केला होता. तर आमदारांच्या प्रयत्नातून, आमदारांच्या संकल्पनेतून, आमदाराने स्वखर्चाने हा कार्यक्रम आम्हा सबंध पेडणेवासियांना हा उपलब्ध करून दिला. यासाठी सर्वांना मी विनंती करतो की मोठ्या टाळ्याने आमदारांचं या ठिकाणी अभिनंदन करायचं. तर कार्यक्रम पुढे नेत असताना मी विनंती करतो, पेडणे मतदारसंघाचे आमचे लोकप्रिय आमदार तसेच हस्तकला आणि लघुउद्योग मंडळाचे अध्यक्ष आणि पेडणे शिगमोत्सव समितीचे अध्यक्ष माननीय सन्माननीय श्री प्रवीण आर्लेकर सर यांना मी विनंती करतो की त्याने सर्व लोकांना संबोधित करावं. श्री प्रवीण प्रभाकर आर्लेकर. सगळ्यांक तुमकां नमस्कार. आयज शिगमो उत्सव आमच्या पेडण्यान आयज बरोन बरो हा कार्यक्रम घडोवन येयल्लो आसा आनी त्या कार्यक्रमाक उपस्थित आसलेले आमच्या म्युनिसिपालिटीचे चेअरमॅन, वायस चेअरमॅन, तसे कावन्सिलर, तसे ट्युरिजमाचे ऑफिसर्स, तसे सरपंच, डेप्युटी सरपंच, सगळे मेंबर्स, तसेच शिगमो उत्सव कमिटीचे सगळे मेंबर्स, तसेच सगळे माझे पत्रकार भाव, तसेच सगळे म्हणजे भाव आनी भयणांनो, आयज खूब बरें दिसता. आयज आमच्या ट्युरिजम आयज आमकां बऱ्यान बरो हो शिगमो उत्सव हो 3रे वर्स हे आमच्या पेडण्यान घडोवन येता. आयज आमकां 2 दीस, कालचो 24 आनी 25 हे दोनूय दीस आयज आमकां बऱ्यान बरे लोकांनी हेजो बऱ्यान बरो लाभ घेतलेलो आसा आनी होय तुमी आतां हेजे फुडें हो घेतलो. कित्याक जे आयज ट्युरिजम जे आमचो डायनेमीक सीएम जो आमची कला आसा, जी संस्कृती आसा ही टिकोवपाक लागून हे काम करता आनी हे आमच्या यूथ आसा, हे यूथ आमचे ही कला फुडें घेवन वयता आनी अशेंच तेंच्यांनी काम करचें. जे आयज युथांनी जो रमटामेळ म्हणा नाका चित्ररथ हे तेंच्यांनी इतलो कश्ट करून तेंच्यांनी आयज ते येयल्ले आसा हांगा. तेंकां सगळ्यांक बेस्ट ऑफ लक म्हणटा आनी हांव चड भाशण करिना हांगासर कित्याक लोक रावल्ले आसा, खूब टायमूय जाल्लो आसा आनी जे पळय आयज सगळे कडेन ना म्हटल्यार खूब टायम जाता. म्हाका दिसता खंयसर सकाळूय जाल्ली आसा. ताका लागून म्हाजो सगळ्यांक रिक्वेस्ट आसा तो जाता इतलो बेगीन आनी जाता इतले फास्ट हो जो आमचो रमटामेळ आनी चित्ररथ जाता इतले बेगीन काबार करचे. इतलेंच सांगता, म्हाजी 2 उतरां सोंपयता. देव बरें करूं. धन्यवाद सर. तर आमच्या पेडणे शिगमोत्सव समितीचे एक सदस्य रोहिदास हरमलकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. आज कार्यक्रमाचा समारोप जो आहे आभार प्रदर्शन, त्यासाठी मी विनंती करतो सुबोध महाले की त्यांनी आभार प्रदर्शनाचा